Whenever your heart is broken, don't ever forget you're golden. I will find the light in your soul, I'll be there. सर्वांना हृदयापासून जय शिवराय. वेलकम टू द एमपीएससी PDF यूट्यूब चॅनल. दिस इज आकाश खेत्रे. पूर्व परीक्षा प्रश्नपत्रिका विश्लेषण आपण पाहतो आणि सब्जेक्ट आहे भारतीय राज्यघटना. प्रश्नपत्रिका विश्लेषणाचे व्हिडिओ जे आहेत ते मी टॉपिकनुसार बनवत आहे, म्हणजे कसं की तुम्हाला ते टॉपिक व्यवस्थितपणे समजतील आणि तुमच्या लक्षातही येईल की एखाद्या टॉपिकवरती किती पूर्व परीक्षेला प्रश्न विचारले आहेत. त्यामुळे लेक्चर फर्स्ट आपलं झालेलं आहे हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडवरती. पूर्व परीक्षा प्रश्नपत्रिका विश्लेषणाचे भारतीय राज्यघटनेचे जवळपास 10 ते 12 पार्ट होण्याची शक्यता आहे. तर ते 10 ते 12 पार्ट सगळे 1 बाय 1 मी अपलोड करणार आहे आणि तुम्ही व्यवस्थितपणे ते पाहायचे आहेत. हा पार्ट 2 आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत प्रस्ताविकेवरती किती प्रश्न विचारले आहेत. त्याला आपण प्रिॲम्बल असं म्हणतो, सरनामा किंवा उद्देशपत्रिका. यावरती आयोगाने आत्तापर्यंत किती प्रश्न विचारलेत आणि ते कशा पद्धतीने विचारलेत आणि त्यानुसार ॲनालिसिस मी तुम्हाला करून देणार आहे. तर आपण क्वेश्चनला सुरुवात करूयात. अर्थातच व्हिडिओ पाहताना ज्यावेळेस क्वेश्चन तुमच्या समोर येणार आहे तर त्या क्वेश्चनचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा व्हिडिओ पॉज करून. सो क्वेश्चन फर्स्ट आपण पाहूयात. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आला आहे? ऑप्शन आहेत स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. हे सर्व शब्द प्रस्ताविकेतील आहेत आणि या प्रस्ताविकेतील शब्दांमध्ये सर्वप्रथम कशाचा उल्लेख करण्यात आले आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. यासाठी आपल्याला पूर्ण प्रस्ताविका लक्षात असणं गरजेचं आहे, त्याशिवाय आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देता येऊ शकत नाही. तर याचं उत्तर आहे न्याय. सरनाम्यामध्ये न्याय हा शब्द पहिल्यांदा येतो. हा जो सरनामा आहे तो तुमचा पाठच झाला पाहिजे. त्यामध्ये काही महत्त्वाचे शब्द असतात, जसं की सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य. या शब्दांवरती देखील प्रश्न आलेला आहे आणि जो सिक्वेन्स सरनाम्यामध्ये आहे सेम तसाच सिक्वेन्स लक्षात ठेवायचा. आता न्याय जो आहे तो न्याय किती प्रकारचा आहे आपल्याला? सामाजिक, आर्थिक आणि राजकीय. न्यायानंतर आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे, समता, बंधुता, या सर्व गोष्टी आहेत. स्वातंत्र्य किती प्रकारचं आहे? 5 प्रकारचे स्वातंत्र्य आहेत आपल्याला. त्यामध्ये विचाराचं स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना. हे शब्द जसंच्या तसे लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला आणि या प्रत्येक शब्दावरती क्वेश्चन्स आलेले आहेत. जरी पूर्व परीक्षेला जरी आलेले नसले तरीही मेन्ससाठी, राज्यसेवा मेन्स असेल किंवा राज्यसेवा पूर्व परीक्षा असेल, यामध्ये या प्रश्नांवरती, या शब्दांवरती फोकस करून प्रश्न आलेले आहेत. आपल्याला प्रस्ताविकेमध्ये समता कसली दिलेली आहे? तर दर्जाची आणि संधीची समता आहे. या प्रश्नामधून आपल्याला काय शिकायचं? या प्रश्नामध्ये जर आपल्याला विचारलं असेल की प्रथम उल्लेख कशाचा आला आहे एका शब्दाचं, तर त्याचबरोबर आपल्याला ह्या गोष्टीही लक्षात ठेवणं गरजेचं की न्याय, स्वातंत्र्य, समता, न्यायामध्ये किती शब्द येतात, स्वातंत्र्यामध्ये किती शब्द येतात, समतेमध्ये किती येतात, बंधुतेमध्ये किती येतात. आणि अगदी सुरुवातीला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य हे जे शब्द आहेत यांचा सिक्वेन्ससुद्धा विचारला जाऊ शकतो. फॉर एक्झाम्पल असं करू शकतात की ती सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष हे जे शब्द दिलेले आहेत त्याची अदलाबदल करू शकतात आणि विचारू शकतात की हे सेंटेन्स कोणतं बरोबर आहे. प्रस्ताविका पाठच करून ठेवायची. मीही पाठ केलेली आहे, फक्त 1 दिवस लागतो. सो आपण पाहूयात नेक्स्ट क्वेश्चन. भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेबाबत खालील विधाने विचारात घ्या. पहिलं विधान आहे, उद्देशपत्रिका हा भारतीय राज्यघटनेचा भाग आहे, परंतु न्यायालयामार्फत त्यातील तरतुदी अंमलात आणण्याचा आग्रह धरता येत नाही. ब विधान आहे, उद्देशपत्रिकेमध्ये राज्यघटनेच्या इतर तरतुदींप्रमाणे दुरुस्ती करता येत नाही. वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? आपल्याला यापैकी कोणते विधान बरोबर आहेत हे विचारलेलं आहे. तर आपण 1 बाय 1 पाहूयात. पहिलं विधान आहे, उद्देशपत्रिका हा भारतीय राज्यघटनेचा भाग आहे. तर हे बरोबर आहे. परंतु न्यायालयामार्फत त्यातील तरतुदी अंमलात आणण्याचा आग्रह धरता येत नाही. हे सेंटेन्स देखील बरोबर आहे. तर त्याद्वारे आपण हे पाहूयात की उद्देशपत्रिका हा भारतीय राज्यघटनेचा भाग आहे. तर एक्झॅक्टली हे बरोबर आहे. यासाठी 3 केस खूप महत्त्वाचे आहेत.
बेरोबारी युनियन केस, त्यानंतरची येते केशवानंद भारती केस आणि त्यानंतर येते LIC केस. तर बेरोबारी युनियन केसमध्ये काय सांगितलं गेलं की बेरोबारी युनियनमध्ये सर्वोच्च न्यायालयाने असं स्टेटमेंट दिलं की प्रस्ताविका ही भारतीय राज्यघटनेचा भाग नाही. स्टार्टिंगला सांगण्यात आलं होतं की भारतीय राज्यघटनेचा भाग नाही आहे, परंतु केशवानंद भारती केसमध्ये काय सांगितलं, सर्वोच्च न्यायालयाचं आधीचं जे त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं ते स्टेटमेंट त्यांनी कॅन्सल केलं आणि त्यानंतर ते असं म्हणालं की भारतीय राज्यघटना मध्ये जी प्रस्ताविका आहे ती प्रस्ताविका ही भारतीय राज्यघटनेची भाग आहे, घटक आहे. मग त्यानंतर LIC केस आहे. तर या LIC केसमध्ये तर सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की प्रस्ताविका ही भारतीय राज्यघटनेचा अविभाज्य घटक आहे. आता या सेंटेन्स एक्सप्लेनेशन झाला. तर पुढचं सेंटेन्स आपण पाहूया, परंतुच्या पुढचं. परंतु न्यायालयामार्फत त्यातील तरतुदी अंमलात आणण्याचा आग्रह धरता येत नाही. हे सेंटेन्स देखील बरोबर आहे. त्यांना काय म्हणायचं आहे, प्रस्ताविका ही न्यायप्रविष्ट नाही. न्यायप्रविष्ट नाही इन द सेन्स की प्रस्ताविकेतील एखादी शब्द आहे किंवा एखादी कोणती गोष्ट आहे तर ते मिळवण्यासाठी तुम्ही न्यायालयामध्ये नाही जाऊ शकत प्रस्ताविकाचा रेफरन्स घेऊन. जसे की आपले मूलभूत हक्क आहेत, ते मूलभूत हक्क न्यायप्रविष्ट आहेत. जर तुमचे मूलभूत हक्क तुम्हाला मिळाले नाहीत तर तुम्ही ते मिळवण्यासाठी न्यायालयामध्ये जाऊ शकता. तसं प्रस्ताविकेच्या बाबतीत नाही. प्रस्ताविका ही न्यायप्रविष्ट नाही, मूलभूत हक्क हे न्यायप्रविष्ट आहेत. आणि नेक्स्ट सेंटेन्स आहे बी, उद्देशपत्रिकेमध्ये राज्यघटनेच्या इतर तरतुदीप्रमाणे दुरुस्ती करता येत नाही. तर हे सेंटेन्स चुकीचं आहे. उद्देशपत्रिकेमध्ये ऑलरेडी दुरुस्ती करण्यात आलेली आहे आणि उद्देशपत्रिकेमध्ये दुरुस्ती करता देखील येते. आता ही जी दुरुस्ती केली आहे या दुरुस्तीवरती बऱ्याच वेळा प्रश्न आलेले आहेत, तर ती दुरुस्ती देखील लक्षात ठेवा तुम्ही. 42वी घटना दुरुस्ती आहे आणि 1976ला झालेली आहे. आता या घटना दुरुस्तीमध्ये काय झालं होतं तर 3 शब्द टाकण्यात आले होते, समाजवादी, धर्मनिरपेक्षता आणि एकात्मता. असे वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. बहुधा सपोज आता असं विचारलं की 42वी घटना दुरुस्ती कोणत्या साली झाली होती असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, किंवा 42वी घटना दुरुस्ती 1976ला झाली त्यावेळेस किती शब्द ॲड करण्यात आले हाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, किंवा समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे शब्द कधी ॲड करण्यात आले हा प्रश्न असू शकतो. वेगवेगळे प्रश्न असतात आणि यालाच ॲनालिसिस म्हणतात. आपण ज्यावेळेस एखादा प्रश्न समोर येतो ना तर त्या प्रश्नावरती आपण इतर प्रश्न कसे तयार करतो हे जास्त महत्त्वाचं असतं. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? विधान फर्स्ट, बेरोबारी खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने सरनामा हा राज्यघटनेचा भाग असल्याचा निर्णय दिला होता. सेकंड, केशवानंद भारती खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने सरनामा हा राज्यघटनेचा भाग नसल्याचा निर्णय दिला होता. थर्ड, सरनाम्यामध्ये आत्तापर्यंत घटना दुरुस्तीद्वारे 2 वेळा बदल करण्यात आलेले आहेत. चौथा आहे, वरीलपैकी एकही नाही. आपल्याला सत्य विधानं विचारलेले आहेत. याचं उत्तर आपण पाहूयात. आत्ताच मी 3ही खटले डिस्कस केले होते, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येणं खूप साहजिक आणि खूप सिंपल आहे. पहिलं काय, बेरोबारी खटल्यामध्ये मी काय सांगितलं होतं की आपण आताच शिकलो होते. बेरोबारी खटल्यात असं सांगितलं होतं की भारतीय राज्यघटनामध्ये सरनामा हा भाग नाही आणि इथे दिलंय आहे. सो पहिलं सेंटेन्स चुकीचं आहे. आणि दुसऱ्या सेंटेन्समध्ये काय दिलं, केशवानंद भारती खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने सरनामा हा राज्यघटनेचा भाग नसल्याचा निर्णय दिला. ॲक्च्युली केशवानंद भारती खटल्यामध्ये भाग आहे असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं, म्हणजे दुसरं वाक्य देखील चुकीचं आहे. आणि तिसरं वाक्य आहे, सरनाम्यामध्ये 2 वेळा घटना दुरुस्त्या केलेल्या आहेत. तर हे सेंटेन्स देखील चुकीचं आहे. आत्तापर्यंत भारतीय राज्यघटनेतील जो सरनामा आहे त्यामध्ये फक्त एकदाच घटना दुरुस्ती केलेली आहे, 42वी घटना दुरुस्ती 1976ला. पाहिलं, घटना दुरुस्तीवरती लगेच प्रश्न आला, म्हणजे घटना दुरुस्तीवरती आणि तुम्ही खूप सारे क्वेश्चन्स बघणार आहात. खूप वेगवेगळे क्वेश्चन्स आहेत. फक्त क्वेश्चन्सचं जे फॉर्मॅट असतं ते वेगळं असतं, पण टॉपिक एकच असतो. आणि ज्यावेळेस तुम्ही ॲनालिसिस करणार ना त्यावेळेस तुमच्या लक्षात येणार की ठराविक असे टॉपिक आहेत की त्या टॉपिकवरती आयोग सतत प्रश्न विचारतं, फक्त त्याचा फॉर्मॅट वेगळा असतो. सो या प्रश्नाचं उत्तर आहे वरीलपैकी एकही नाही. सर्व विधाने चुकीची आहेत. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहू. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये कालांतराने काय सम्मिलित झाले? राष्ट्राची एकता, राष्ट्राची अखंडता. अगेन घटना दुरुस्तीवरतीच क्वेश्चन आलेला आहे आणि त्यांनी विचारलं आहे की काय सम्मिलित करण्यात आलं होतं, कोणते शब्द ॲड करण्यात आले होते. राष्ट्राची एकता हा शब्द ॲड नव्हता केला.
राष्ट्राची अखंडता यालाच आपण एकात्मता असं म्हणतो. लक्षात घ्या, अखंडता आणि एकात्मता दोन्ही शब्द एकच आहेत, तर हा शब्द ॲड केला होता. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. आय होप सो की तुम्हाला हे समजलं असेल व्यवस्थित. आता पुढचा क्वेश्चन बघूयात. उद्देशपत्रिकेची खालील वर्णने आणि विद्वान यांची जुळणी करा. जोड्या लावायला सांगितलेल्या आहेत आपल्याला. राजकीय कुंडली, कल्याणकारी राज्याची अचंबित करणारे तत्व, उत्कृष्ट गद्य काव्य अशा प्रकारचा केलेला एक सर्वोत्तम मसुदा, पंडित ठाकूरदास भार्गव, M.V. पायली, K.M. मुंशी, आचार्य J.B. कृपलानी. आता आपल्याला व्यवस्थित जोड्या लावायच्यात. भारताची उद्देशपत्रिका ही भारतीय संविधानाची राजकीय कुंडली आहे असं K.M. मुंशी हे म्हणाले होते. कल्याणकारी राज्याची अचंबित करणारे तत्व हे आचार्य J.B. कृपलानी म्हणाले. उत्कृष्ट गद्यकाव्य पंडित ठाकूरदास भार्गव, अशा प्रकारचा केलेला एक सर्वोत्तम मसुदा M.V. पायली. या व्यतिरिक्त उद्देशपत्रिकाला वेगवेगळ्या जे तत्कालीन लोक होती तर त्यांनी वेगवेगळी नावं देखील दिलेली आहेत, तर ते सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, कारण त्यावरती देखील प्रश्न येणार आहेत. अशा प्रकारे प्रस्ताविकेवरती प्रीसाठी तरी, पूर्वपरीक्षेसाठी तरी PSI असिस्टंटला एक 5 क्वेश्चन्स विचारलेले आहेत. परंतु एक लक्षात घ्या, इथे तुम्हाला असं वाटेल की 5च क्वेश्चन आहेत, परंतु ओव्हरऑल जर विचार केला गेला तर पूर्ण कॉन्स्टिट्यूशन जे आहे, पूर्ण भारतीय राज्यघटना जे आहे, ते सगळ्यात जास्त क्वेश्चन हे प्रस्ताविकेवरती विचारलेले आहेत. म्हणजे PSI असिस्टंट आणि राज्यसेवा, पूर्वपरीक्षा आणि मेन्स परीक्षा मिळून सगळ्यात जास्त प्रश्न हे प्रस्ताविकेवरती आलेले आहेत. सो त्याचा अभ्यास जास्त करा. Thank you so much guys. Thank you so much for watching this video. If you have any kinds of doubt, you can directly message me on Facebook, Gmail. Also subscribe my YouTube and Telegram channel. Take care of yourself, take care of your dear ones and near ones. See you soon in the next video.